पालघर जिल्ह्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे। जिल्हा परिषदेच्या 15 आणि पंचायत समितीच्या 14 जागांवर या निवडणुका होत आहेत। निवडणुकीला पुरेसा अवधी मिळालेला नाही, अवघ्या 20 दिवसांमध्ये या निवडणुकींचा फैसला होणार आहे। आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे। 20 सप्टेंबर रोजी अर्ज भरण्याची अंतिम मुदत असेल। 21 सप्टेंबर रोजी छाननी होईल। 27 तारखेपर्यंत अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि त्याच्यानंतर तात्काळ 5 ऑक्टोबरला निवडणुका होणार आहेत। म्हणजे अर्ज मागे घेण्याची तारीख झाल्यानंतर 28 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर अशा 7 दिवसांमध्ये फक्त उमेदवारांना प्रचार करावा लागणार आहे। त्याच्यामध्ये गंमत अशी आहे की मागच्या वेळेस जे आश्वासनं देऊन निवडून आले होते त्यांनी जर आश्वासनं पूर्ण केली नसतील तर त्यांच्या प्रचाराची अक्षरशः वाताहात होणार आहे की यावेळेस मतदार हा शातर आहे, तो हुशार झालाय आणि त्याच्यामुळं या उमेदवारांना फिरणं ते मुश्किल करून टाकतील। अक्षरशः दिलेली आश्वासनं त्यांनी ज्यांनी पाळलेली नाहीत त्यांना गाव बंदी केली जाईल आणि त्याच्यामुळं आता प्रचारामध्ये प्रचंड अडचणी येणार आहेत। अवघ्या 7 दिवसांमध्ये प्रचार कसा करायचा हा मोठा प्रश्न आहे। मात्र ह्या निवडणुका कधी ना कधी होणारच आहेत हे लक्षात घेऊन ज्यांनी निवडणुकीची तयारी केली होती, कारण मागच्या वेळेस निवडणुका जाहीर झाल्या आणि त्या पुढे ढकलल्या गेल्या, त्यावेळी त्यांनी तयारी केली होती की तेव्हापासनं जे इच्छुक होते त्यांना फारशा अडचणी येणार नाही, त्यांचा प्रचार पूर्ण झाले असेल। मग आता नव्याने तिकीट घेणार आहे की नव्याने तयारी करणार आहे, मतदारसंघ बदलणार आहे, यांची मात्र पंचायत होणार आहे। त्यातच ह्या आत्ता जर निवडणुका झाल्या त्या पुन्हा रद्द झाल्या तर हा पहिला प्रश्न आहे। आणि दुसरा असा प्रश्न आहे की या निवडणुका जर शासनानेच पुढे ढकलल्या तर या दोन्ही शक्यता नाकारता येत नाही, कारण आता राज्य शासनाच्या ही एकूणच निवडणूक प्रक्रिया अंगास आलेली आहे। भाजपा ज्या पद्धतीने आरोप करतंय ते जर सगळं बघितलं तर राज्य सरकारला निर्णय घेणं भाग आहे आणि त्या निवडणुका त्यांना निवडणूक आयोगाशी बोलून पुढे ढकलता येतील का याची चाचपणी सुरू आहे। जर ह्या निवडणुका पुढे ढकलल्या तर ठीक आहे, पण निवडणुका जर झाल्याच तर ओबीसी समाज शांत बसणार नाही। आधीच ओबीसींचे नेते हे न्यायालयामध्ये गेलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे। तिथून जो निकाल लागेल आणि तो निकाल लागल्यानंतर म्हणजे खरं तर ओबीसींवर झालेला हा अन्याय, म्हणजे ओबीसींच्या पदरामध्ये एकही जागा न देता ओबीसींना आरक्षण न देता निवडणुका घेणं हे खरं तर चूक आहे कोणीही सांगेल, आणि म्हणून निकाल जो आहे तो ओबीसींच्या बाजूनेच लागेल। म्हणजे जर 5 ऑक्टोबरला निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर जर निकाल लागला, ओबीसींना जर न्याय मिळाला, तर पुन्हा एकदा या निवडणुका रद्द होतील आणि 5 वर्षात तिसऱ्यांदा निवडणूक घेण्याची वेळ। तेव्हा पहिल्यांदा खर्च झालेला आहे, कारण एक जिल्हा परिषद गट लढवणं हे काय आता सोपं राहिलेलं नाही आहे। लोक चांगल्या लोकांना मतदान करत नाहीत, त्यांच्याकडे पैसा नाही, मात्र जे विकास करू शकतात त्यांना लोक निवडून देत नाहीत, लोक पैसेवाल्यांना निवडून देतात आणि प्रचंड पैसा खर्च करावा लागतो। हा मागच्या वेळेस सगळ्यांचा वाया गेला होता, आता पुन्हा एकदा तो वाया जाईल आणि पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुकीला सामोरं जावं लागेल की काय अशी शंका आता प्रत्येक उमेदवाराच्या मनामध्ये आहे। म्हणजे 5 वर्षात 3 निवडणुका होतील असं दिसतंय। भाजपाने आता सरकार विरोधात आघाडी उघडलेली आहे, म्हणजे आज पूर्ण महाराष्ट्रभर या विरोधात आंदोलन झाले। खरं तर ते सरकार विरोधात आंदोलन त्यांची सुरू आहेत। ओबीसींना फितवून चितवून अगदी सरकारच्या विरोधात उभं करण्याची चळवळ त्यांनी सुरू केलेली आहे। त्यांना किती यश येतं माहित नाही, मात्र काँग्रेसनेही आता उघड उघड नाराजी व्यक्त केलेली आहे। ओबीसी समाजही संतापलेला आहे आणि म्हणून या अशा वातावरणामध्ये निवडणूक घेणं हे योग्य होणार आहे का? आणि म्हणून एकतर या निवडणुका पुढे ढकलाव्या लागतील किंवा ओबीसींची नाराजी ही सरकारला पत्करावी लागेल। समजा या निवडणुका झाल्याच तर मात्र कोर्टाच्या निकालावर बरंच काही अवलंबून आहे आणि म्हणून जे हुशार उमेदवार आहेत, जे विचारी उमेदवार आहेत, ते निवडणुका लढवायच्या की नाही याचा विचार करतील आणि लढवल्यात तर खर्च किती करायचा याचाही ते विचार करतील। आणि म्हणून ह्या निवडणुका जर ओबीसी आरक्षणाशिवाय लढवल्या गेल्या तर मात्र दोन्ही प्रश्न पुढे उभे राहिलेले आहेत आणि म्हणून आता निवडणुकांमध्ये नेमकं काय होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय। आता भाजप काय आरोप करतो बघा, भाजपचं म्हणणं आहे की ओबीसी समाजाचा जो इम्पिरिकल डेटा आहे तो गोळा करण्याची
तातडीने कारवाई करणं हे गरजेचं होतं. आता गेल्या 6 महिन्यात या सरकारने काहीही केलं नाही. म्हणजे डेटा गोळा करण्यासाठी नेमलेल्या मागासवर्गीय आयोगाला सरकारने निधीही दिलेला नाही. तर काँग्रेसचे नेते म्हणतात तिन्ही तारखांना वकीलच उभा केला. आता ह्या सगळ्याचा घडामोडी बघितल्या आणि हे जर सगळं सर्वोच्च न्यायालयात प्रकरण जे गेलंय त्याच्याकडे जर बघितलं तर निवडणुका ह्या पुन्हा होण्याची शक्यता आहे. सरकार आता याच्यामध्ये काय म्हणतंय, सरकार म्हणते की केंद्र सरकारने इम्पिरिकल डाटा जो आहे तो आम्हाला उपलब्ध करून दिलेला नाही. आता ह्या सगळ्या वादामध्ये होणाऱ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, म्हणजे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका या वातावरणात झाल्या ओबीसी आरक्षणाशिवाय, तर ह्याचा फटका जसा जिल्हा परिषदेच्या या 15 जागांना बसलाय पालघर जिल्ह्यातल्या, तसाच महाराष्ट्रातल्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, या सगळ्यांमध्ये ओबीसी समाजाला फटका बसणार आहे. म्हणजे ओबीसी समाज त्याचं अस्तित्व आहे की नाही, त्यांना आरक्षण द्यायचं की नाही, हा विचार आता सरकारला करावा लागेल, हा विचार आता न्यायालयाला करावा लागेल. आणि म्हणून ओबीसीच्या पदरामध्ये यांना दान घालावंच लागणार आहे. आणि म्हणून या निवडणुका पुन्हा एकदा टांगणीला लागतील. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण ओबीसीच्या 15 जागा आणि पंचायत समितीच्या 14 जागा ह्या रद्द झाल्या होत्या आणि आता तिथे सर्वच्या सर्व जागांवर ओपन, म्हणजे त्या सर्व जागांवर सर्वसाधारण उमेदवार लढतील असं दिसतंय. सर्वसाधारण याचा अर्थ स्पष्ट आहे की कुठल्याही जातीचा उमेदवार इथे आता उभा राहू शकतो, त्यामुळे सर्वांना समान संधी आहे. आता पक्ष कितीही बोलत असले की आम्ही या सर्व जागांवर ओबीसीच उमेदवार देऊ, खरं तर तो ओबीसींचाच हक्क आहे, पण ओबीसींचाच अधिकार असताना ओबीसीच जागा देऊ असं सांगत असताना पक्ष सांगत असले तरी अपक्षांना मात्र कोणीही रोखू शकणार नाही. आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा जागांवर आता ओबीसी व्यतिरिक्त उमेदवार उभे राहू शकतात असं दिसतंय. एकूण पालघर जिल्ह्यामध्ये ज्या जिल्हा परिषदेच्या जागा 15 आहेत त्या कोणत्या त्या बघूया. तलासरीमध्ये उधवा, डहाणूमध्ये 4 आहेत, बोर्डी, कासा, सरवली, वणी, विक्रमगडमध्ये अलोंडा, मोखाड्यामध्ये 2, आसे, पोशरा, वाड्यामध्ये 5, गारगाव, मोज, मांडा, पालसई, आबिडगर आणि पालघरमध्ये 2, सावरे, एंबूर आणि नंडोरे, देवखो. पंचायत समितीच्या ज्या 14 जागा आहेत त्याच्यामध्ये डहाणूमधल्या ओसीवरा, सरावली, वाड्यामधली सापना बुद्रुक, पालघरमधल्या मात्र 9 जागा आहेत, म्हणजे पंचायत समितीचं पूर्ण भवितव्य या 9 जागांवर अवलंबून आहे. त्याच्यामध्ये नवापूर, सालवड, सरवली, अवधनगर, सरवली, मान, शिगाव, खुताड, बुऱ्हाणपूर, कोंढाण, नवघर, घटीम, भाताणे आणि तिल्लेर या 14 जागांवर निवडणुका होतील. आता तसा पहिला प्रश्न होता की निवडणुका पुन्हा होतील का, तर आमचा अंदाज आहे पुन्हा निवडणुका होतील, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये जो निकाल लागेल त्याच्यावर या सगळं भवितव्य अवलंबून आहे. मागच्या वेळेस तेच झालं, मागच्या वेळेस झालेल्या निवडणुका या रद्द कराव्या लागल्या आणि पुन्हा निवडणुका घेण्याची ही वेळ आलेली आहे. त्यामुळे निवडणुका होण्याची शक्यता आहेच, पण आता या निवडणुकीमध्ये दुसरी टूम वाजवली जाते की सर्वांनी एकत्र येऊन निवडणुका लढवायच्या. म्हणजे महाविकास आघाडी जी आहे, त्यांचं सरकार आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, हेही जागा आता वाटून घेतील आणि युती होईल की आघाडी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आमच्या दृष्टीने अशी आघाडी होण्याची शक्यता खूप कमी आहे. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 15 जागा आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादीच्या 7 जागा आहेत. निलेश सांबरे अपक्ष निवडून आले तरी ते राष्ट्रवादीच्याच पाठिंब्यावर ते उपाध्यक्ष होते, त्यामुळे ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. 7 जागा राष्ट्रवादी आहे, शिवसेना 3 जागांवर आहे आणि काँग्रेसची मात्र एकही जागा यावेळेस रद्द झाली. काँग्रेसची एकच जागा होती ती टिकलेली आहे. म्हणजे 10 जागा या 3 पक्षांमध्ये वाटाव्या लागणार आहेत. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीला ज्या जिंकलेल्या जागा आहेत सोडाव्या लागतील, कारण जिंकलेल्या जागा ज्या आहेत त्यावरचा हक्क राष्ट्रवादी कधीही सोडणार नाही. शिवसेनेची मात्र त्याच्यामध्ये फरफट होईल, कारण शिवसेना फक्त 3 जागांवर लढावं लागणार आहे. भाजपच्या 4 जागा गेलेल्या आहेत, त्या वाटून घेतल्या जातील. माकपची 1 जागा गेलेली आहे. म्हणजे एकूण 5 जागांमध्ये वाटणी 3 पक्षांमध्ये होईल. आता हे 3 पक्षांमध्ये 5 जागांची वाटणी कशी करायची हा मोठा प्रश्न आहे. आता एकच उदाहरण आपण घेऊया, म्हणजे वाड्याचं. वाडा तालुक्यामध्ये एकूण ज्या 6 जागा आहेत त्याच्यापैकी 5 जागा या रद्द झालेल्या आहेत आणि ह्या 5 जागांपैकी 4 जागांवर राष्ट्रवादी आहे आणि 1 जागेवर शिवसेना आहे. हा जर जिंकलेल्या जागांचा नियम लावायला गेला तर वाड्यामध्ये 1 जागा मिळणार आहे शिवसेनेला, त्यामुळे शिवसेना ते मान्य करणार नाही. पूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वाटेला जास्तीत जास्त 5 ते 6 जागा येतील आणि 5 ते 6 जागा घेऊन लढण्यापेक्षा पूर्णत 15 जागा घेऊन जर लढले तर अधिक फायदा होईल असं आता शिवसेनेचं म्हणणं आहे. जिंकलेल्या जागा त्यांच्या उमेदवारांना जर द्यायचं जर ठरलं
तर उरलेल्या ज्या जागांवर जे लढायचं आहे ते हे पक्ष कधीही मान्य करणार नाही. शिवसेना मान्य करणार नाही, काँग्रेस मान्य करणार नाही, काँग्रेसच्या जागे वाटेला तशी एकही जागा येणार नाही. त्यांची एकही जागा याच्यामध्ये रद्द झालेली नाहीये, कारण त्यांची एकच जागा आहे आणि ती टिकलेली आहे. त्याच्यामुळं काँग्रेसही त्याच्यामधला हिस्सा मागेल आणि म्हणून ही आघाडी होईल असं वाटत नाही. खरं तर 15 जागांवर शिवसेना लढून किंवा राष्ट्रवादी 15 जागांवर लढून त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळू शकतं असं त्यांचे पक्ष सांगतील. कारण ही निवडणूक जिंकण्यासाठी शिवसेनेचे दोन्ही पालकमंत्री म्हणजे दादासाहेब भुसे पालघरचे आणि ठाण्याचे एकनाथ शिंदे हे दोघेही अगदी मैदानात उतरतील आणि त्यामुळे 15 पैकी बऱ्याचशा जागांवर यश त्यांना मिळेल. म्हणजे आता फक्त 3 जागा रद्द झाल्या, 3 पेक्षा जागा त्यांच्या जास्त वाढू शकतात आणि म्हणून शिवसैनिक ही युती होऊ नये का, ही अशी आघाडी होऊ नये असं बोलते. आणि समजा वरच्या लेवलला तसं जर झालंच की आघाडी करा, कोणत्याही परिस्थितीमध्ये आघाडी करा, तर खालची लोक ऐकणार नाहीत, खाली बंडखोरी होईल आणि त्याचा फायदा जो आहे तो मात्र भाजपला होईल. म्हणजे भाजपच्या ज्या 4 जागा आहेत, भाजपाला युती करण्याला कोणताही पक्ष नाही आहे, ते स्वतंत्र लढतील. आणि 15 जागा लढून म्हणजे 4 गेल्यात आणि 15 जागा जर लढवल्या आणि शिवसेनेला जिथे जागा सोडलेली तिथे राष्ट्रवादी बंडखोरी केली, राष्ट्रवादी जागा सोडल्या तरी शिवसेना बंडखोरी केली, काही ना काही जो उपद्रव होईल त्याच्यामध्ये खरेदी विक्री खूप मोठी होईल. अगदी निवडणुकीच्या दिवशी मतदार फुटतील, बऱ्याचशा गोष्टी होतील आणि त्याचा फायदा आहे तो भाजपला होईल. म्हणजे सध्या तरी महाविकास आघाडी जर एकत्र झाली तर त्याचा फायदा हा भाजपला होईल. कारण भाजपमध्ये आता 4 जागा त्यांच्या फक्त गेलेल्या आहेत, त्यांना 4 जागा टिकवणं महत्वाचं आहे. मात्र त्यांनी जर 15 जागा ते लढवणार आहेत तर 15 जागांपैकी इकडे जर महाविकास आघाडी झाली तर मोठ्या प्रमाणावर फाटा फुटवून त्याचा फायदा भाजपला होणार आहे. म्हणजे भाजप वाढू शकते, त्याच्यामुळे भाजपा कोणाबरोबर युती करील असं वाटत नाही आणि त्या 3 पक्षांची युती किंवा आघाडी होईल असंही वाटत नाही. आता कोणत्या पक्षांच्या कोणत्या जागा गेल्या त्या बघूया. म्हणजे शिवसेनेच्या पालघर जिल्हा परिषदेमध्ये जे 18 सदस्य निवडून आले होते त्यापैकी 3 जागा ह्या रद्द झालेल्या आहेत, 15 जागा राहिलेल्या आहेत. म्हणजे जर 15 ह्या आताच्या जागा आणि याच्यामध्ये आणखी त्यांना 5-6 वाढवता जर आल्या तर अगदी ते 20-22 पर्यंत पोहोचू शकतात म्हणून ते 15 जागा लढवतील. राष्ट्रवादीच्या एकूण 15 जागा होत्या, सगळ्यात मोठा फटका राष्ट्रवादीला बसलाय. त्याच्यापैकी 7 जागा त्यांच्या रद्द झाल्या आहेत, आता त्यांच्याकडे 8 जागा आहेत. आता ह्या 8 जागांमध्ये त्यांना किती वाढवता येतील याच्यावर पुढच्या 2 वर्षानंतरची युती शिवसेना आणि राष्ट्रवादीची ही अवलंबून आहे. म्हणजे पालघर जिल्हा परिषदेमध्ये युतीमध्ये राष्ट्रवादीला ठेवायचं की आणखीन कोणाला ठेवायचं हा जेव्हा निर्णय होईल तो या जागांवर होईल. राष्ट्रवादीकडे सध्या फक्त 8 जागा राहिलेल्या आहेत, त्यांना त्या जागा वाढवणं आता गरजेचं आहे. त्यांच्याकडे आता फक्त 7 जागा आहेत आणि 8 रद्द झालेल्या आहेत. भाजपाकडे एकूण 12 जागा होत्या, त्याच्यापैकी 4 रद्द झालेल्या आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टी आता राष्ट्रवादीच्या बरोबर आहे, त्यांच्याकडे पण 8 जागा राहिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांची भाजपामध्ये आता 3-4 जागा ज्या रद्द झाल्या त्याच्यामध्ये त्यांची वाढ होऊ शकते. मार्क्सवादी पक्षाकडे एकूण 4 जागा होत्या, त्याच्यापैकी 1 जागा रद्द झालेली आहे. त्यांच्याकडे 3 जागा आहेत, त्यांची 1 जागा जी रद्द झालेली आहे ती पुन्हा कायमस्वरूपी टिकेल असं दिसतं. त्याच्यामुळे त्यांचा आकडा 4 पुढे जाईल असं वाटत नाही. बहुजन विकास आघाडीच्या कोणत्याही जागा रद्द झालेल्या नाही, त्यांचे 4 जिल्हा परिषदेचे सदस्य आहेत. अपक्षांच्या एकूण 3 ज्या जागा होत्या त्या तशाच्या तशा आहेत आणि काँग्रेसची 1 जागा आहे तीही तशी तशी आहे. म्हणजे एकूण 57 जागांची ही जी आकडेवारी घडामोडी जर बघितल्या तर याच्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोघांना वाढण्याची भरपूर संधी आहे. मात्र युती झाली तर इथे मात्र भाजप वाढताना आपल्याला दिसते. भाजपच्या जागा रद्द झालेल्या कोणत्या आहेत बघा. डहाणूमध्ये ज्योती पाटील, डहाणूमध्ये सुनील माच्छी, मोखाड्यामध्ये राखी चोथे आणि पालघरमध्ये अनुश्री पाटील ह्या भाजपच्या 4 जागा रद्द झालेल्या आहेत. राष्ट्रवादीच्या 7 जागा ज्या रद्द झाल्या आहेत त्याच्यामध्ये विक्रमगड म्हणजे आलोंड्यामध्ये निलेश सावरे, डहाणूमध्ये जयश्री किनी, मुखाड्यामध्ये हबीब शेख, वाड्यामध्ये रोहिणी शेलार, वाड्यामध्ये अक्षता चौधरी, वाड्यामध्ये शशिकांत पाटील आणि वाड्यामध्ये नरेश ठाकरे अशा 7 जागा राष्ट्रवादीच्या रद्द झालेल्या आहेत. शिवसेनेच्या अनुष्का ठाकरे, सुशील चुरी पालघर, अनुष्का ठाकरे या वाड्याच्या आहेत आणि विनया पाटील पालघर अशा शिवसेनेच्या फक्त 3 जागा रद्द झालेल्या आहेत. आणि अक्षय दौनेकर हे तलासरीचे आहेत, त्यांची माकपची 1 जागा रद्द झालेली आहे. म्हणजे एकूणच जर आपण एकूण घडामोडी जर बघितल्या किंवा एकूण जर पक्षांचं वातावरण जर बघितलं तर युती आघाडी होण्याची शक्यता नाही असं दिसतंय. आता कोण कोणत्या पक्षातून लढेल हा मोठा प्रश्न आहे. कारण निवडणुका आल्यात की काही गद्दार बंडखोरी करतात, ते पक्षाच्या विरुद्ध बंडखोरी करून दुसऱ्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. यावेळेस मात्र कुठल्याही बंडखोराला किंवा कुठल्याही गद्दाराला आपल्या पक्षात वेळेवर येऊन तिकीट देऊ नये अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि वरिष्ठ लेवललाही तेच बोलणं आता सुरू आहे की बाहेरून येणाऱ्यांना तुम्ही आता न्याय देणार असाल तर पक्षाच्या कार्यकर्त्यांचं काय. कारण सत्ता येऊन आता 2 वर्ष उलटून गेले, म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना
या तिन्ही पक्षांची सत्ता आल्यानंतर आतापर्यंत कुठल्याही कार्यकर्त्याला न्याय मिळालेला नाही आणि त्याच्यामुळं ह्या जागा ज्या आहेत जिथं उमेदवारी आहेत त्याही जर बाहेरच्या पक्षातून आलेल्या लोकांना जर दिल्या तर निष्ठावंतांचं काय हा मोठा प्रश्न उभा राहील. त्याच्यामुळे हे बंडखोर जे आहेत हे गद्दार आहेत यांना कोणी जागा देईल असं वाटत नाही. भाजपाला मात्र त्यांना घ्यावं लागेल कारण भाजपामध्ये बऱ्याच ठिकाणी उमेदवार नाहीत. म्हणजे 15 पैकी जवळ 4 जागांवर तर त्यांना उमेदवार सापडणार नाहीत. आणखी 2-3 जागा अशा आहेत की ते दुसऱ्याकडून आयात करू शकतात. त्यामुळे 7-8 जागांवर ते बाहेरून घेऊ शकतात. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीने तो प्रयत्न करू नये. काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचा प्रयत्न करू नये असं त्यांचं सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. कार्यकर्त्यांचा तो आग्रह आहे की गद्दारांना जर तिकीटं दिली बंडखोरांना तिकीटं दिली तर आम्ही काम करणार नाही. त्याच्यामध्ये तिन्ही पक्ष कुठल्याही पक्षाच्या बाहेरच्या माणसाला हे तिकीट देणार नाही. काही लोकांची नावं डिक्लेअर झाली आहेत की आधी ते शिवसेनेनं तिकीट मागणार मग राष्ट्रवादी तिकीट मागणार मग ते भाजपमध्ये जाणार किंवा भाजपमधून तिकीट मागणार तिकडनं नाही दिलं तर मग राष्ट्रवादीकडे राष्ट्रवादीकडून नाही दिलं तर मग शिवसेनेकडे. हे सर्व दरवाजे उघडे ठेवून फिरत असतात. यांना फक्त निवडणुका ह्या पैसे खाण्यासाठी लढवायच्या असतात. म्हणजे निवडून आले तर जिल्हा परिषदमध्ये जाऊन भ्रष्टाचार करणार आणि निवडून नाही आले तर निवडणुकीमध्ये भ्रष्टाचार करणार. याच्याकडून माग त्याच्याकडून माग कारण मागच्या निवडणुकीमध्ये या अशाच लोकांनी अपक्ष उमेदवार लढून इतर पक्षामध्ये जाऊन बंडखोऱ्या केल्या आणि त्याच्यानंतर पैसा कमावणे हा एकमेव फंडा त्यांनी घेतला होता आणि तो आता लक्षात आलेला आहे. अगदी निवडणुका आत्ताच झालेल्या आहेत त्याच्यामुळे सगळ्यांना हे गद्दार कोण हे बंडखोर कोण हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे आत्तापासून या सगळ्या बंडखोरांवर आणि अपक्षांवर लक्ष ठेवणं सुरू झालेलं आहे. सगळ्यांनी सगळ्यांना झुळवत ठेवायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येक जण प्रत्येकाची मर्जी सांभाळतो असं वातावरण दिसतंय. आजपासून या निवडणुकांची खऱ्या अर्थाने रणधुमाळी सुरू झालेली आहे. अगदी जोर बैठका सुरू आहेत. अवघ्या 20 दिवसांमध्ये या निवडणुकीचा फैसला होईल. तिसऱ्यांदा या निवडणुका होतील का आणि महाआघाडी याच्यामध्ये युती ही होईल का ही जे दोन प्रश्न होते त्याच्यामध्ये दोन्ही प्रश्नांचं उत्तर असं आहे की आघाडी होईल अशी गॅरंटी नाही आणि आघाडी झाली तर भाजपाला फायदा होईल. आणि दुसरी जी गोष्ट आहे की पुन्हा निवडणुका तिसऱ्यांदा होतील का तर त्या होण्याची शक्यता जास्त आहे. त्याला कारण असं की आता ओबीसींना एकाही जागेवर लढता आलेलं नाही आणि ज्या ओबीसींच्या 15 जागा होत्या त्या जागा ह्या आता त्यांच्या हातून गेलेल्या आहेत आणि तिथे सर्वसाधारण झालेले आहेत. त्याचा फुटका त्याचा जो फटका आहे तो भविष्य काळात असणार आहे. म्हणजे खरं तर हे महाराष्ट्रभर हे लोन पसरणार आहे. आताच्या 6 जिल्हा परिषदांच्या निवडणुका होतात तिथे ओबीसींचं स्थान हे 0 झालेले आहे आणि पुढच्या निवडणुकीमध्ये पूर्ण महाराष्ट्रातील निवडणुकांमध्ये ओबीसींचं स्थान हे 0 येईल. आणि म्हणून सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जो असेल तो जर आपण न्यायाच्या दृष्टीने जर बघितलं तर सरळ हिशोब आहे की ओबीसींना न्याय दिला पाहिजे आणि ओबीसींचं आरक्षण हे शाबूत ठेवलं पाहिजे.